हे सर्व बाल्कनीत येईल आहे मचानच्या आणि थैसून सर्व नजारो बघतात. हे बघ हात दाखवतात. भारी म्हणजे ही बाल्कनी आहे. हे उभा राहून सर्व जो नजारो दिसता ना एकदम जबरदस्त. तुम्ही बघू शकता साहेब वॉटरफॉल वगैरे सर्व दिसतात आहे. फायनली आता आम्ही स्विमिंग करून येलो आणि आमचा इला नाश्ता. नाश्त्यात काय काय तुम्हाला दाखवतोय. सँडविच तर आपण चीज भरलेला, त्याच्यानंतर चहा, कॉफी, कांदा भजी आणि बटाटा भजी. पाऊस पण जोरात दिलो आणि हे वर चढतं. बस बस किती चढताय. अरे बापरे. चायनीज आणि इंडियन असा मिक्स सर्व इलेला तुम्ही बघू शकता. खाली थंड बर्फासारखा पाणी आणि हा गरम कडकडीत म्हणजे वेगळाच कॉम्बिनेशन. नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत असा स्वीट फॅमिलीच्या नवीन एका व्हिडिओत. तर मंडळी भावीजीची एक्झाम तर संपली आणि लय दिवस आम्ही काही फिरूक गेलो नाही हो. त्यामुळे म्हणजे लय दिवस झाले आम्ही रिसॉर्ट का वगैरे काही गेलो नाही हो. तर ह्यांच्याने सांगितलं नव्हतं एक्झाम संपली का रिसॉर्ट का जायचा. तर आम्ही ब्युटिक स्टे ब्रिसा का कर्जत का गेलो होतो आणि आता मचान उभा केल्याने तर युनिक स्टे आहे. आणि जेव्हा तो व्हिडिओ बघितलो तेव्हा आमका असं झालं का नाही आमका ते जाऊचाच हा. आम्ही सर्वांना दाखवलं तर आम्ही एक्सायटेड होतो. पण जेव्हा एक्झाम चालू होती, एक्झाम संपत तेव्हा आपण लगेच जाऊया असं सांगितलं होतं. पाऊस भरपूर हा, पण आमचा बुकिंग असल्यामुळे आज आमका जाऊचाच लागणार. त्यामुळे आज आम्ही जातो. आणि त्याशिवाय दीपालीची मैत्रीण पण हा, म्हणजे तिचं मुलगो जियाच्या वर्गात हा देवांश. त्यामुळे मजाच हा. आम्ही दोन फॅमिली जातो. त्यांचा कॉटेज वेगळा साईट का आणि आमचा मचान एकच असल्यामुळे आम्ही त्या बुक केलं. तर मंडळी चला दाखवतो युनिक स्टे हा. म्हणजे तुम्ही ह्या पावसाळ्यात काही कर्जत का फिरक वगैरे जाऊचं असला तर तुमका खरंच बरा पडा. त्याचे सर्व डिटेल जे काय असतील ते डिस्क्रिप्शनमध्ये देऊ. चला मंडळी लेट्स गो गाईज. आणि एक नंबर आज कोण आज सांगा. मी आणि दीपाली आम्ही जुनेच कपडे घातलं. पावसामुळे आमका शॉपिंग का भेटला नाही आणि ह्यांच्यानी शॉपिंग केलेलेच होती. ती तुमका दिसतच. कमेंट करून नक्की सांगा एक नंबर कोण आहे. 3 आणि 4 आणि 3 आम्ही हवं आणि 2 नंबर सांगा. 3 4 आम्ही जुने आहो. आम्ही लय जुने कपडे घातले. जिया 1 नंबर, मी 2 नंबर आहे. तुमचा हा चला मंडळी ओला केलं होती इलेली आहे आमची. तर आम्ही जातो आता. तर मंडळी आम्ही आता डोंबिवली स्टेशन का येऊन पोहोचलो. आणि दीपालीची मैत्रीण सोनल पण आणि देवांश आणि देवांचे वडील महेश. तर आम्ही सर्व आता डोंबिवली स्टेशन का येऊन पोहोचलो. आणि आता आपण लेट्स गो गाईज. आता आमची ट्रेन येईल आणि माझा आवाज बसलो सरते. या भाविका हाय करतात. म्हणजे आम्ही भिवपुरी रोड का आता पोचलो. आता नेक्स्ट स्टेशन हे आहे ना कर्जत. हा भिवपुरी गेला आता. हां तर आता आम्ही पोचू कर्जत. आता कर्जत का येऊन पोचलो. आणि आता आम्ही जातो आमच्या ब्युटिक स्टे ब्रिसा का. आणि हा बघा हे पाणी भरलेलं पूर्ण. एवढा पाणी भरला आता बघा. त्यामुळे रोड तो बंद आहे. आम्ही आता दुसऱ्या रोडने येलो. म्हणजे आम्ही आता जवळ येलो आणि पुढे एक रिक्षा जाता आमची. तर मंडळी आम्ही ब्युटिक स्टे ब्रिसामध्ये आतमध्ये एंट्री मारलं. आणि हां आतमधून पण हां तर आता आतमध्ये आम्ही जातो. नाही बाहेरून गेला तरी चालता. बाहेरून जाऊया ना, मोठा आहे. चला हे 3 स्टे आहेत. 1 2 3. तर तिसऱ्या स्टे का ही लोक बाहेर मस्तपैकी झाडा वगैरे हा. वातावरण एकदम मस्त आहे. मी छत्री एकदम मोठी घेतलं आहे, मस्त वाटतं अगदी. आणि हे रूम ह्यांची आहे. देवांश वगैरे हे राहणार. ही बघा हे त्यांचे रूम आहे. आणि आम्ही इथे राहणार आहोत. तो बघा अरे लय झूम झाला. हाय आम्ही राहणार आहोत मचानमध्ये. पण सध्या आम्ही तोपर्यंत हाय जातो. चला अरे हे कसली पिंपळाची पानं आहात हे बघा. तर म्हणजे आम्ही आतमध्ये जातो. आम्ही आतमध्ये येलो. आणि हाय पाळणो पण तो पण भिजलो. आणि हाय स्विमिंग करू शकतास. जक्कुजी आहे. तर चला आतमध्ये जाऊया. हे बसूया. पाय बी फुसून जाऊ ना तर ओला करशाल. आणि हे काय दाऱ्याची बाटली आहे ठेवल्याने. हे काय शोसाठी खाली आहेत ते. तर म्हणजे हो त्यांचं रूम आहे. आणि मग स्पेस बीस भरपूर आहे अगदी. हायच ठेवल्याने त्यांचा. आमची अजून मचान साफसफाई होता. बसू जागा
मस्त आहे एकदम आणि वॉशरूम वगैरे पण मस्त आहे. हे बघा जियाच्या अजून लक्षात आहे पपईचं झाड बघितलं होतं. स्टोरेज पण हा, फ्रीज हा आणि ह्यो बेड हा. हां आणि हे पपईचं झाड बघितलं होतं. हां त्या रूमपासून बघितलं होतं आम्ही. बाहेर पाऊस लागता आणि असून व्ह्यू पण मस्त आहे, पाऊस पडता आणि हाय पपईचं झाड हा पपई धरलेले आहेत. हे बघा मस्त आहे. तर म्हणजे आता आम्ही आमच्या मचांजवळ जातो. तो बघा थया हा बघा थया आता आम्ही जातो. मंडळी इली आहेत आमका नेऊ का. तर मंडळी ह्यो आता साफसफाई झाली आहे मच्छांची. आता आम्ही वर जातो. ही सर्व गेलेत वर. आता मी वर जात आहे. बघूया कसा तुमका दाखवते. हे पायरे आहेत, पायरे चढून वर जायचा. तेव्हा भावीजी आणि आत केली आहे ते बघा. ते ह्या मच्छांना बाहेर बसूसाठी पण हा जागा आणि ह्यो संपूर्ण व्ह्यू हो बघा. जावा आतमध्ये जाऊन बघा कसं आमच्या मच्छांवरून तुम्ही व्ह्यू बघू शकता. आणि ह्या व्ह्यू मध्ये आमचा आहे जवान इलेला चप्पल पण बघू शकतास आणि हाय जेवण इलेला ह्या बघा. तर आता दीपाली सांगणार काय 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 ते माका हाय जेवण घेतलंय. भात हा, चिकन हा आहे, काही पण घेतलंय चिकन वाढून. हे कोण चिकन खात नाही, मीच एकटो खाणार आहे. चिकन, चपाती, सॅलॅड आणि मंचुरियन 2 घेतले. बाकी हय तर स्वीट मी नंतर घेईन. तर मंडळी येवा आम्ही आहे जेवतो. मास्के आहे त्रास देतात, पाऊस पडलो ना आणि आम्ही हा उघडा ठेवलो, AC बंद केलं आणि कसा व्ह्यू चांगला वाटतं म्हणून उघडा ठेवलं. तर मंडळी चला माझ्या पण तोंडात पाणी येईल. आम्ही जेवण घेतो. मंडळी ह्यो आमच्या मच्छांच्या बाहेरचो नजारो. आता मी तुमका देते आमची रूम टूर. नॉक नॉक. वेलकम टू स्वीट फॅमिलीज रूम. काय म्हणतं स्वीट फॅमिलीचे रूम आहे. तर म्हणजे भावी जिया मचान रूम. तर हय आता भावी जिया आणि दीपाली होम टूर देतात. तर दाखवा. होम टूर नाही, रूम टूर. तर मेन म्हणजे सर्वात मोठं आहे बेड हा. हे तुम्ही बघू शकतास. मगाशी आम्ही तुमका ह्यांची रूम टूर दिली होतो देवांशची वगैरे. तर ही मोठी बेड हा मोठो आणि बघू शकता स्पेशियस हा भरपूर. AC तर असणारच. फ्रीज आहे ते सांग. TV आहे, फ्रीज आहे आणि सर्वात बाथरूम पण आहे वरती या फर्स्ट फ्लोअर वरती. मग वरतीच जाऊ ना आपण फर्स्ट फ्लोअर का. तुम्ही बाथरूम बघू शकता, वॉशरूम हे बघा. ह्यो पण मोठो हा असो. आणि सर्वात भारी म्हणजे डॅन तुम्ही बघू शकतास बाहेर बाथटब हा. हे बघा आणि हवेशीर एकदम मस्त एकदम हवा लागता. प्रोजेक्टर हा तुम्ही हे बघू शकतास. झाड आणि ओपन आहे, तुम्ही ओपन मध्ये नाहू शकतास. हे बघा हो झाडा खरी आहेत. तर मंडळी खरंच भारी आहे. शॉवर पण हा प्रोजेक्टरसाठी. तो हे पण हा म्हणजे प्रोजेक्टर देखील मशीन आहे ती. आणि हे हो व्ह्यू हा तुम्ही बघू शकतास. पाऊस लागतं आणि झाडांना पाणी कशा का मग लागतोय ना बघ ना. नको नको. आणि हे भांडा पण ना लय मजबूत आहे बघा, दगडी आहे, मेटल आहे. एवढा कसा काय मोठा हाणल्याने देव जाणे. कढई आता पाणी तापत ठेवा जेवण बनव का. तर म्हणजे खरंच व्ह्यू काय हा बापरे एक नंबर व्ह्यू आहे. हो बघा तुम्ही बघू शकता पाणी थंडगार त्याचा. आणि हे वर पण व्ह्यू तुम्ही बघू शकता. हो बघा. तर म्हणजे आणि त्याच्या बाहेर आपल्या बाल्कनी तुमका व्ह्यू दाखवतो. खरंच मस्त आहे एकदम. देवांश वगैरे पण हयच इली आहे कारण ह्यो रूम भारी आहे मच्छान. चला दाखवूया आपण बाल्कनी. तर म्हणजे सर्वात भारी म्हणजे ही बाल्कनी आहे. हय उभा राहून सर्व जो नजारो दिसता ना एकदम जबरदस्त. तुम्ही बघू शकताच आहे. वॉटरफॉल वगैरे सर्व दिसतात आहे. हय तुम्ही राहून उभा राहून संपूर्ण व्ह्यू एन्जॉय करू शकतास. खरंच मस्त वाटतं एकदम. आणि वॉटरफॉल माझ्या कॅमेऱ्याने सर्व दिसतात. हे बघा काही गाव आहे त्यांचं कर्जतचं वाटतं. मंदिर वगैरे दिसतात आणि हे वॉटरफॉल तुम्ही बघू शकता. आणि हा धुका फॉग बघा किती आता ढग इल्यात खाली. आणि हय कोण पेवत असला ना जिया दिसात माका. हे बघ कोण पेवतात हय बघ दिसतात की नाही तुमका.
अजून पण झूम करू शकतो आपण. हे बघ किती झूम केलाय तो बघ. हा बघ थंय कोण असलो ना जे थंय गेलं वॉटरफॉलला तरी माका हे दिसतात. ह्या बघ आता डायरेक्ट हय हा ना, आता डायरेक्ट आम्ही हय येतो. हे बघ काही इलं होतं किती झूम केलं होतं. तर म्हणजे व्ह्यू खरंच भारी आहे एकदम. हे बघा जियाग आमच्या उसकी लागल्या बिचारा का. सबस्क्रायबर आठवण काढतात. हिवा एक खेळतात भावी आणि सोनाल. तर खरंच मंडळी व्ह्यू तर एक नंबर आहे. आणि ही लोक सर्व हत ही आहे विला 4 BHK. ती लोक आहे पेवतात त्यांच्यासाठी ते जकुजी आहे. आणि व्ह्यू खरंच भारी आहे एकदम मस्तच वाटतं. दीपाली व्ह्यू कसं वाटलं एकदम बघू शकता तुम्ही. बघा ना काय किती भारी वाटतं. म्हणजे आहे उभा राहायचं. हे बघ बाल्कनी आहे आमचे तर उभा राहायचा आणि संपूर्ण व्ह्यू बघायचं. हे बघ लय भारी वाटतं. आपण असं उंच राहतो. हां आम्ही उंचावर आहो ना त्यामुळे भारी वाटतं. तर मंडळी ही सर्व मच्छांच्या बाल्कनीत इली आहेत आणि उभी राहून सर्व नजारो बघतात. आहे कर्जतचं पूर्ण खरंच लय भारी आहे. तुमका पण दाखवतोय मी. ही बघा आहे हाय राहुली आहेत मैत्रीण गप्पा मारतात. हे बघा काय इला रे. अरे पावशिलो चला पाऊस सुरू झालो आणि ह्यो सर्व बाहेरचो नजारा तुम्ही बघू शकता. एकदम भारी वाटता. हे सर्व विलावाली फॅमिली आहे ती आहे स्विमिंग करतात. आणि ह्यो विला 4 BHK विला जबरदस्त विला. आम्ही हाय राहिलो होतो मागे आणि मच्छान आमचा हाय वर आहे. ह्या बघा त्या विलाच्या बाजूकच आहे. आता पावशिलो मी जाते वर आता. हे बघा तर मंडळी आम्ही जेवण खाऊन जरा आराम केलं आणि आता आम्ही जातो स्विमिंग पूल का. कारण ती भावी जिया ते खाली गेली आहे तयारी करून. आता आम्ही पण तयार झालो आणि सोनल हिची मैत्रीण ती पण तयारी करू जाता. म्हणजे ती पण त्या जकुझीमध्ये जाणार आहे. तर बघूया आम्ही काय काय करतो होता सर्व तुमका दाखवतो. तर चला. आणि पाऊस पण लागता. मोसम लय एकदम थंडगार झालो आणि मुंबईत पण लय लागता. आणि काकी आणि मम्मी अजून आहे. देवांश पाण्यात गेलो. थंड पाणी हे बघा जरा बारीक पाऊस आहे. थंडगार पाणी आहे. थंडगार आहे. मग लय थंड पाणी. देवांश बघते का थंडी नाही लागत आहे. बोल खेळतात देवांश पप्पा आणि जियाचे पप्पा. अटी तो सामनो रंगला. असाच खेळा हो फेकेचा खेळा. तर पाऊस पण जोरात दिलो आणि हे वर चढतं. बस किती चढताय. अरे बापरे. आणि देवांश जिया आणि सोनल हाय बसली आहेत. भावी येत नाही स्विमिंग पूलला आज. भावी नको म्हणता पावसात सर्दी होत. आणि जिया काय सांगता माहिती छत्री धरा माका स्विमिंग पूल मध्ये. हे जायते बघा थंडी वाजता स्विमिंग पूल मध्ये छत्री. वा हे छत्री स्विमिंग पूलला तुला. देवांश गाईस मम्मी आणि सोनल काकी आता पाण्यात उतरले आहे. जिया बघा छत्री घेऊन. जिया छत्री घेऊन काय बसतो. फायनली आता आम्ही स्विमिंग करून इलो आणि आमचा इला नाश्त्यात काय काय तुम्हाला दाखवतो आहे. सँडविच तर आपण चीज भरलेला, त्याच्यानंतर चहा, कॉफी, कांदा भजी आणि बटाटा भजी. तर असा आमचा भरगच्च नाश्ता आमचो हायटी इलेलो आणि आम्ही आता हे तुटून पडतो. लेट्स गो गाईज. घ्या हे काळोख भरपूर झालो ना. आणखी मास्के आणखी त्रास देतात त्याच्यात. आणखी हे कसा नाश्ता काय चांगला. कांदा भजी चांगला, बटाटा भजी चांगला, काय सँडविच चांगला. हे सँडविचवरच जोर चढवल्याने यांच्याने. तर मंडळी हां तर मंडळी पूर्ण वातावरण तर एकदम ढगाळ झालेला आणि पाऊस पडता भरपूर आणि त्याच्याबरोबर गरमागरम कांदा भजी म्हणजे तर काय स्वर्ग सुख. कांदा भजी, बटाटा भजी आणि सँडविच
वातावरण तर लयच हे झालेला, पाऊस लय पडता हे बघा. आणि ॲक्च्युली ह्या विलावाल्यांचा पण आमका सर्वांका जागा पुरणार नाही म्हणून आम्ही हय बसलो, नाही तर या ॲक्च्युली विलावाल्यांसाठी आहे. पप्पा कसं आहे स्विमिंग पूल? स्विमिंग पूल लय थंड आहे बाबा, लय थंड जकूजी. आर यू एन्जॉयिंग मम्मी? मम्मी आर यू एन्जॉयिंग? देवान सगळ्यात जास्त एन्जॉय करतोय. जियाने कपडे चेंज केले. थंडी लागली आता मी बाद होणार, जे आम्हाला थंडी लागली काय इतके स्ट्रॉंग थंडी वाजते. तर मंडळी आमचा आहे आता पाणीपुरी वगैरे खाऊन झाला आणि आम्ही आता जातो दीपालीच्या मैत्रिणीच्या रूमवर मचानवर, कारण हे वारो लय लागता त्यामुळे आम्ही जातो आता त्यांना भेटू का आम्ही जातो. तर म्हणजे आमचं आहे डिनर इलेलो आणि काय काय हा तर आता हे सर्व सांगणार हा, कारण चायनीज आणि इंडियन असा मिक्स सर्व इलेला तुम्ही बघू शकता. कोण सांगणार हा काय काय आता बरोबर? हा सांगा. चिकन आहे. हा गावठी चिकन. हे व्हेज राईस आहे. हा व्हेज फ्राईड राईस. पनीर हैदराबादी. पनीर हैदराबादी. दाल तडका. दाल तडका. मंचुरियन. जीरा राईस ना? हा जीरा राईस. फ्राईड राईस. चिकन फ्राय राईस. चिकन नूडल्स. चिकन ग्रेव्ही आणि चिकन क्रिस्पी. गुलाबजामुन. सलाड. पापड. व्हेज क्रिस्पी आणि शेजवान चटणी आणि चपाती. तर असा सर्व इल्याला माझ्या तोंडात पाणी सुटला. तर आता आम्ही वाट नाही बघत, सर्वजण एकत्र बसतो आणि गोल अगदी जेवतो. चला ना, पार्टी तो बनती आहे. पाऊस एवढं लागतं ना बाहेर, तुमका दाखवतोय पाऊस भरपूर लागता. हे बघा पाऊस काहीतरीच लागता, मरणाचा पाऊस लागता. हे बघा आणि वारं वगैरे सुटलो आणि त्यात हे मचाना हा बघा, झाडा बघा काय हलतात ते. तुफान इला, तुफान अक्षरशः. त्यामुळे आम्ही सर्व एकत्र इलो आणि हा जेवतो. हे बघा आणि आता जेवतो आणि जेवण तर काय मोठी पार्टीचा. तर कशाची टेस्ट चांगली आहे? व्हेज क्रिस्पी चांगले आहे. भावी तुका काय आवडला? मंचुरियन आणि नूडल्स ते खाल्ले. मंचुरियन आणि नूडल्स पनीर आवडला. पण चांगलं आहे. जिया तुका काय आवडला? व्हेज क्रिस्पी. काय? व्हेज क्रिस्पी. व्हेज क्रिस्पी. देवांश तुका? व्हेज क्रिस्पी आणि मंचुरियन. व्हेज क्रिस्पी आणि मंचुरियन. हैदराबाद तुमका? हैदराबादी व्हेज आणि हा राईस. हा हैदराबादी व्हेज ते आहे आणि तो राईस जिरा राईस. जिरा राईस. तुम्हाला? चिकन. चिकन. माका पण चिकन आवडलं. हे गावठी आहे, हे बघा मी घेतले मोठे मोठे पीस. आणि बाकी चायनीज वगैरे सर्व हा. आता आम्ही एक एक करून सर्व संपवतो. मंडळी येवा जेव. जिया आमचं ऐकत नाही, 2-2 चमचे घेऊन जेवता. त्या कन्फ्युज काय खाऊ आणि काय नको. हो सर्वजण कन्फ्यूज झाले आहेत. मेनू जायच ना. हो आणि भूक पण लागली. आणि भूक पण लागली खेळून खेळून. आमचं जेवण तर झाला आणि आम्ही आता जातो झोपू का. आणि मरणाचा पाऊस लागता बापरे, पूर्ण पाऊस बापरे, पाणीच पाणी करून टाकलाय सर्व. आम्ही जातो आता आमच्या रूममध्ये झोपू का मच्छांमध्ये. हे बघा लयच पाऊस बापरे. गुड मॉर्निंग मंडळी. तर मंडळी सकाळ झालेली आहे, आम्ही सर्व उठलो आणि वातावरण तर एकदमच म्हणजे भारी वाटतं. भारी म्हणजे आणि वारो बिरो एवढं लागता ना आई शपथ. आणि मेन म्हणजे रात्रभर नुसतो पाऊस पडता. ह्यो बा आत्ता पण थांबलेलो नाही, आता इलो ह्यो बा माझ्या पाऊस पडता. आणि लय बेकार. हे बघा हे तुमच्या झाडा बिडा कसे हलतात ते दाखवते. हे बघा म्हणजे नाही झाड पडला नाही आणि वर डोंगर बिंगर आणि हे सर्व झाडा बिडात आणि ते एवढी हलतात ना जोर जोरात, असा वाटतं काय वादळच जाता. असा लय बेकार पाऊस पडलो. आणि मुंबईत आता काय परिस्थिती आहे, किती पाऊस पडलो. आपल्या स्कूलला सुट्टी भेटली. ह्यांच्या स्कूल का सुट्टी भेटली पण मंडेला पण. हा मंडे का पण सुट्टी.
म्हणजे सॅटर्डेला पण सुट्टी होती आणि रविवारी तर सुट्टीच होती. आणि आज मंडे का आम्ही रविवार सोमवार इलो, तर रविवारी मुंबईत तर लय पाऊस पडलो होतो तेव्हाच आम्ही इलो. मग शनिवारी पाऊस पडलो होतो, रविवारी आम्ही सकाळी हा इलो आणि आज हा सोमवार. आणि आज आम्ही 11 वाजता चेक इन आहे आणि आता वाजल्या 9:30. तरी पण एवढं काळोख बिळोख असा वाटतं अक्षरशः. आणि हो पाऊस किती पडता तो भावी भिजता आणि हे हाडाबिडा ना बेकार हलतात. तर म्हणजे आम्ही आता जातो, फ्रेश होतो आणि नंतर मग निघूची तयारी करतो. तर मंडळीनो माझा आवाज बसलो हा, कारण पाणी आणि वातावरण थंड झाला. आणि हे बघा थंड पाण्यात, अरे थंड पाण्यात खाली थंड बर्फासारखा पाणी आणि हट गरम कडकडीत, म्हणजे वेगळाच कॉम्बिनेशन, एकदम जबरदस्त वाटतं. शॉवरला गरम पाणी हा शॉवरला एकदम कडकडीत पाणी आहे. आणि हे थंड गार झालेले या टप्पात या डबक्यात बसले. अरे अंघोळ लय भारी करू. वाटतं. म्हणजे जबरदस्त आंघोळ झाली माझी. हे घाबरले, हे का माहित नाही पहिलं याच्यात गरम पाणी येतं. प्लस ह्या पण आहे शॉवर ते का थंड आहे पाणी, ह्याचा पण गरम येतं ना पाणी. गरम पाणी येतं. गरम आमचं नको. आम्ही आंघोळ बिंघोळ करून झालो. यात मी पहिला बघू होया होता. हा मस्त काय केला असतं तुम्ही. बघ ना साबण. जिया डुबला असता त्याच्यात. नाही तर मग ह्या पाणी काढून टाकला असता. आणि गरम पाणी पण ते टाकणार का इतक्या पाणी. होय हा मग पुन्हा हो बापरे लय मोठा आहे हा डबका. वाडगा पहिल्यासाठी चालू केलं जो लास्टला अंघोळ करेल त्याला भेटेल ना. बरोबर सांगा. चला नाश्ता करूचा. एक नंबर आंघोळ झाली, खरंच मस्त वाटलं. झाला ना पाणी काय घालतोय. हे डोंट वेस्ट द वॉटर प्लीज. ट्राय टू अंडरस्टँड. ओव्हरफ्लो झाला पाण्याचा. आता काय पण गरम येऊ लागला. पावसामुळे ह्या भरला होता ना सगळं. त्या स्विमिंग पूल पण पावसाने भरला. मग जकुझी स्विमिंग पूल सगळा भरलेला पावसात. पाण्याची कमतरता काय नाही. आणि ना ओपन आहे, मस्त वाटतंय बघ. झाडा विडा अगदी ओपन आहे पूर्ण. हे मोबाईल पाणी पडला बघा. आमची आता तयारी तर झाली आहे आणि आता आम्ही नाश्ता करून जातो. पहिले जिया जाता, ह्या बघा जिया आणि दीपाली जातात नाश्ता करू का. हे बघा पाऊस तर लय लागताच हा, थांबलोच नाही. आणि ह्या पावसात थंडी आहे भरपूर काय. हे बघा ही दोघं. आणि ह्या बघ ह्याच्यात पाणी भरला पूल मध्ये. हा बघा पूर्ण पाणी भरला. हा त्या गावामध्ये पाणी भरलं तेव्हा या मंदिर स्पष्ट दिसायचं. आता दिसत नाही पावसामुळे. टॉवर पण आहे. दीपाली छत्री घेऊन येला आमच्यासाठी. चप्पल पडला याचा काय. दीपाली चप्पलाशिवाय तर फिरता. हा आम्ही आरामात राहू. जाऊ चला मंडळी आम्ही जातो आता नाश्ता करू. छत्री इले त्यांचे छत्री आहेत मोठमोठे. हा तर चला आम्ही आता जातो नाश्ता करू का. मोठे छत्रे आपण दोघे राहू. चल बापरे. अरे ह्या छत्रीने पण भावी माका भिजावता एवढा मोठा. तर यांचा आहे रेस्टॉरंट आहे. हा बघा सर्व लोक हा इलेले आहेत नाश्ता करू का. हा रेस्टॉरंट आहे त्यांचं. तर ते जातो आम्ही आता नाश्ता करू. हे आहे बसले नाश्ता करू. हाय गुड मॉर्निंग. झाली झोप झाली का तुझी. देवांश झोप झाली की ना. नक्की ना. तर म्हणजे ह्या नंतर रेस्टॉरंट हा. तर आम्ही हा इलो नाश्ता करतो. हे सर्व घेतात मिसळ पावा आणि काय दीपाली नाही घेतला ना भरून कलिंगड चाय वगैरे. चाय कॉफी आणि पाव एवढं आणा बापरे. तर म्हणजे आता आम्ही हे नाश्ता करून घेतो. सर्व नाश्ता भरभरून आणलो. फक्त जरा मास्क्यांचा त्रास हा. मास्के आहे भुर्जी कलिंगड भुर्जी पाव. परत
मिसळ पाव, कलिंगड, पोहे आणि चहा, कॉफी वगैरे असं सर्व हा ब्रेड बटर पण आहे. तर आता आम्ही नाश्ता करून घेतो. तर मंडळी आता वाजले 12 वाजले, काय 12 का किती वाजले? 12:30 वाजले आणि आम्ही आता 11चा जा, पण पावसामुळे आम्ही लेट केलं. तर आता बॅग वगैरे काढल्या ना दीपालीन बाहेर, भावीची या खाली गेली आहे ती बघा. आणि आम्ही आता निघतो. लयच पाऊस लागता बाप रे, विचारच करवत नाही. सगळीकडे हाहाकार मांजवल्या ना. तर आता आम्ही निघतो. चल बॅग घे, लेट्स गो गाईस. तर म्हणजे आम्ही आता कर्जत स्टेशन का इलो. तुम्ही गर्दी बघू शकता ही बघा. आणि ट्रेन काय अजून लागली आहे, आता बघू जायत काय नाही. आमका पहिला वाटला बंद पडलेली आहे की काय. आता 2 वाजले आणि 1ची ट्रेन लागली आहे. आणि ती बघा येता आता हाय फर्स्ट क्लास हा हाय. थांबूया आम्ही. आमचे फंटर इले सर्व नाही इकडे लागली आहे ना आता ट्रेन. तर येता आता. आम्ही जेवलो आणि एकदा आता बाय बाय करून आम्ही निघतो.